आज आपण तंदुरी बनवणार आहोत बिना ओव्हनची, मायक्रोवेव्हची। त्याच्यासाठी आपण पीसेस साफ करून घेतलेत। आता आपण त्याला कट करून घेऊया। चिकन कट करून झालाय। आता चिकन ट्यूब्स लावून घेऊया। मी चिकन ट्यूब्स टाकते आहे, तर तुमच्याकडे चिकन ट्यूब्स नसेल तर तुम्ही मीठ लावला तरी चालेल। आलं लसणाची पेस्ट टाकूया 1.5 चमचा। तंदुरी मसाला लावूया। मिरची पावडर आणि दही, हळद। आता मॅग्नेट करूया। आता मॅग्नेट करून झालाय, आपण त्याला 2 तास ठेवूया रेस्ट करायला। आता आपण तेल टाकून घेऊया तव्यावर। तेल गरम झालंय, आता त्याच्यामध्ये एक एक पीस टाकूया। भाजून झाली आहे, आता प्लेट मध्ये काढूया आपण। आता मी बाउल मध्ये काढली आहे, त्याच्यामध्ये मी ग्लास ठेवणार आहे। गॅसवर एक निखारा ठेवलाय, तो आता मी ग्लासात टाकते। आता याच्यावर मी जरासं तेल टाकते आणि 1.5 मिनिटं मी झाकून ठेवणार आहे। आता 1.5 मिनिटं झालंय, आता आपण काढूया। आता आपली तंदुरी तयार झाली आहे। जर तुम्हाला माझ्या रेसिपी आवडत असतील तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि घरी करून बघा, नक्की करा।